तर आता बघा, आता वाजले संध्याकाळचे 6:10. बुब्बू झोपलेली. बोल देते ना हम लोग। कसे समजावे कापायला देऊ तिथे बघा आता मम्मी वेज थाली वाढते आणि पापड. पण आज भाकरी सर्विंगसाठी बघा आम्ही काय आणलंय, हे नवीन आणलंय मी. भाकरी पुऱ्या चपात्या ह्याच्यात काकी छान वाटतील ना. हां, तर 2 वेज थाली आहे. त्याच्यामध्ये आज भाजी कोणकोणती दाखवतो बघा. 1 2 3 भाज्या नेहमीप्रमाणे आपली आमरस, सॅलड, लोणचा, भात, वरण, हे पापड केला आणि ह्याच्यामध्ये सर्विंगला 2 भाकऱ्या देऊया आपण. हे बघ मम्मी छान वाटतं ना असं जर समोर आला की मस्त वाटतं ना. चला आता हे सर्व थाली आपण आता वरती घेऊन जाऊया. हां, त्यासोबतच अजून एक राहिलेला होता आयटम, तेच नाही बोललो. हां, भजी राहिली होती. पापड नरम नाही होणार ना, तेच बोललो. असं ताटात जागा आमच्या कधी पुरत नाही जागा. हां, अरे वा वा वा. चला एक भजी अजून देऊन टाकूया. अजून एक भजी द्या ह्याच्यात. एक सिंगल भजी द्या. भजी बघा दिसायलाच बघा किती सुंदर आहे. या भजीबरोबर तुम्ही पूर्ण ताट संपवाल. भजी तळणाऱ्यासारखी भजी आहे. हां, एकदम मस्त सुंदर एकदम ताट बघा एकदम मस्त झालं ना रेडी. चला आता वरती जाऊया पटापट घेऊन. तर आता आपले 4 वेज थाली गेल्या. आता सुरमई थाली. आता सुरमईचा मी पीस दाखवतो. मी हे एक पीस आणले, कापत होते तर एक पीस मी विकत आणलेले आहेत. तर इकडे बांगडा सुद्धा तळला जातो. हा सुरमईचा पीस बघा केवढा मोठा, आपला हात आहे ना तेवढा तो सुरमईचा पीस आहे ना. आणि तसे 2 पीसच मी मागून आणले आहेत. ते बघा 1 आणि 2. तिथे बघा आपली सुरमई एकदम व्यवस्थित एकदम अशी चमकते आहे तेलातली. हां, वा वा वा. ती पीस एक पीस मागितलं तर 150 रुपये सांगतात, म्हणजे खरेदी. बघा केवढा मोठा मासा आहे बघा केवढा. आणि बांगडा सुद्धा त्याच्यात, कोलंबी पण आहे, सार पण आहे आपला सुरमईचा, आपलं सोलकढी, सॅलेड आणि भात आणि भाकरी तर गेली वरती ना. ह्याच्यात भात आणि भाकरी झाली की आपली थाली रेडी. असे 2 थाल्या होतात. नाही, भात नंतर बोलले ते. आणि इकडे बघा ही दुसरी पीस चालते. तर इथे बघा ही आपली दुसरी थाली रेडी झाली आहे सुरमईची. सुरमईचा पीस बघूनच माणूस खुश होईल मम्मी. हा पीस जर खरेदी 100-150 रुपयाच्या मध्ये येतो तर ह्याची विक्री किती असेल. हे फक्तच 250 रुपयाला बाहेर विकला जाईल. तर आपण थालीमध्ये आपल्याला कोलंबी दिली भरून, बांगडा दिलाय, आपले सोलकढी, सॅलेड, भात, भाकरी सर्व आहे त्याच्या बरोबर. म्हणजे ही थाली कमीत कमी बाहेर 650ची असली पाहिजे, तरी आपण 450 लावणार याची. ही आपण आज 4 मच्छी थाली आपण देतोय. तर एक हलवा दिलेला आहे, बोंबील फ्राय, त्यासोबत खेकड्याचं कालवण दिलेलं आहे. तर तुम्हाला जवळून दाखवतो बघा. हे हलवा एवढा मोठा, बोंबील फ्राय, खेकड्याचं कालवण, इकडे कालव्याची चटणी, आपलं सार हलव्याचा, सोलकढी. हे झालं आपलं मेन कोर्स बोलतात ना, मेन सर्व डिशेस. त्यासोबतच हे असे 4 डिशेस, 4 थाली, त्यासोबतच 4 भाकरी बरोबर. आणि हे खाल्ल्यानंतर मग पाठवून भात जाणार आहे. ओके, तर एवढी थाली बघा कशी दिसते. कधी कधी आम्हाला पॉसिबल होईल तेव्हा आम्ही जेवढी सर्व व्हरायटी देऊ. मोस्टली मिनिमम 2 तरी आपण ठेवणारच. पॉसिबल झालं तर 3 का 4 पण देऊ आपण, जशी आता दिली तशी. आणि एवढंच नाही तर इकडे सॅलड सुद्धा आहे बघ, असं रेडी करून ठेवलेलं. म्हणजे एवढे सर्व ताटं जाणार आहेत. हे 4 ताटं पण भाकरीचं एक हे आणि त्यानंतर 4 प्लेट भरून भात सुद्धा जाणार आहे. तर आज आपल्याकडे बनते आहे व्हेज थाली. व्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे. पण इकडे व्हेज थालीची रेडी होते बघा, तयारी होते. तर अगोदर आम्ही काय ठेवून घेतलं आहे, आमरस, सॅलेड, लोणचा, पापड आणि भजी. आणि त्यासोबतच आता इकडे सर्व भात आहे. इकडे कोणती भाजी आहे, वा पनीरची भाजी. इकडे वरण आहे बघा, वरतून दिसतोय वरण. हे तर सोलकढी आहे. आणि इथे एक पालेभाजी असेल बरोबर. ही पालेभाजी आहे. आणि कसली भाजी आहे, तेंडल्याची भाजी. वा. तर 3 प्रकारची भाजी आहे. आता वाढून झाल्यावरती तुम्हाला ताट दाखवतो बघा. खूप कमीच हॉटेल असतात जिकडे थालीमध्ये ना पालेभाजी दिली जाते. 50% मध्ये दिली जाते आणि 50% मध्ये नाही देत, कारण कसं पालेभाजीला खूप खटपट असते ना. तर इकडे आपली थाली बघा एकदम प्रॉपरली रेडी आहे. आणि आजची व्हेज थाली तर मला एकदम सुंदर वाटते. कॉम्बिनेशन पण एकदम छान आहे. आता फक्त याच्यात भात जायचं आहे, पापड भजी सर्व आलेलं आता तुम्हाला दाखवतो बघा. तिकडे थालीमध्ये कोणकोणती भाजी आहे बघा. आज पनीरची एकदम छानवाली भाजी आहे, तेंडलीची फ्रायसारखी भाजी आहे, म्हणजे एक एक तेंडली आपण तुम्ही फ्रायसारखे खाऊ शकता. आणि त्यासोबत पालेभाजी आहे आणि जरा कुरकुरीतमध्ये भजी आहे
आणि आपला आमरस पण आहे, चमचा दिलेला आहे. आता ह्याच्यावर भात देणार आपण, सॅलड पण दिलेलं, लोणचा, आणि इकडे 2 थालीला 2 पापड. तर व्हेज थाली आजची एकदम सुंदर झालेली आहे. तिकडे बघा आपलं चिकनसुद्धा झालेलं आहे एकदम एकदम मस्त आणि टेम्पटिंग, बघूनच एकदम तोंडाला पाणी सुटेल बघा. आणि जी थिकनेस बघा, ग्रेव्ही बघा, असे टिपिकल ढाब्या स्टाईलला बनतं ना तसं. आणि सर गावी मोस्टली असंच बनतं एकदम घट्ट. त्या भातावरती हे घेतलं ना तरी एकदम बास होतं. तर हे चालू इकडे ग्रेव्ही, आणि ते बघा फ्राय चालू आहे. आणि फ्रायसाठी आमचं तेल फर्स्ट तेल असतो, एकदम नवीन तेल असतो, ताजं तेल असतो. आणि चिकन पण तेवढाच आणतो जेवढं आपल्याला लागतं, बरोबर ना. तिकडे बघा आपली चिकन थाली रेडी आहे, पण भात नंतर जाणार आहे. तर काय काय दिलं बघा, ग्रेव्हीमध्ये फोडं बघा किती आहेत, फ्राय आहे, ऑमलेट, वडे, सॅलेड, सोलकढी, आपलं डाळ, भात आपल्या नंतर जाणार आहे, बरोबर. हो एकदम छान. आणि त्यासोबतच इकडे काय होतं आहे, ऑमलेट ना. हा सेकंड ऑमलेट आपला रेडी आहे. आणि या थालीमध्ये गेला आणि थाली भरली, थालीची जागा पॅक झाली आता. वा वा वा. आपली वरती चिकन थाली पण गेली, 2-3 चिकन थाल्या गेल्या. आणि त्यासोबतच बघा त्यांना सोलकढी पण 3 हवे आहेत आणि 4 वडे हवेत. का की येण्यात दाखवून ओके. आणि काय एक्स्ट्रा लागलं की विचारा. तर आता तुम्हाला आम्ही रोज थाली दाखवतो ना, तर आज आम्ही तुम्हाला एक कस्टमाइज थाली दाखवतो. आणि ही दाखवायच्या अगोदर पण तुम्हाला सांगायचं आहे, कोलंबीचा रस्सा देणं, सुरमई देणं, बांगडा देणं, ही आयडिया पण आपल्याला जे पहिले गेस्ट आले होते ना आपल्याकडे, मोठा ग्रुप, त्यांनीच आम्हाला सांगितलं होतं की आम्हाला सुरमई पण द्या, आम्हाला बोंबील पण द्या, आणि आम्हाला कोलंबीसुद्धा द्या. तर ती एक रेग्युलर पॅटर्न तुमच्या सर्वांसाठी झाली. आता तुम्हाला दाखवतो मी हा नवीन पॅटर्न, ज्याच्यामध्ये फिश चिकन दोन्ही मिक्स आहे, ठीक आहे. आणि अगोदर सांगतो ह्याचा रेट जास्त असणार, कारण हे कस्टमाइज करायला लागतं आणि तुम्हाला दोन्ही कॉम्बिनेशन द्यावं लागतं. तर इकडे काय काय दिलं बघा. आणि ही जी क्वालिटी आहे ती एकदम जास्त चांगली आहे. का तर इकडे जी कोलंबी दिसते तुम्हाला, ही मोठी कोलंबी आहे बघा. आता ती तळून जरा छोटीशी झाली आहे, पण ही सर्वात मोठी कोलंबी दिसते. एवढी लांब लचक होती ती, एवढी हाता एवढी होती ती, मग श्रिंक घेऊन एवढी झाली ती. तर त्याच्यात आपण कोलंबी दिली आहे बघा, मोठी कोलंबी 1 प्लेट दिली आहे. हे बोंबील पण एकदम बोलतात ना प्रोफेशनली कसे फ्राय करतात, एकदम भजीसारखे फ्राय. म्हणजे ह्याला हे फ्राय करायला जरा वेळ लागतं, कुरकुरीत केले आहेत ना, ते झालं. आणि इकडे जी आपलं जे चिकन आहे आपण जे रेग्युलर बनवतो एकदम चांगल्या प्रकारे घट्ट ग्रेव्हीवाली बघा. ह्याची ग्रेव्ही बघूनच माणसाच्या तोंडाला पाणी सुटेल, बरोबर ना. तर आणि त्याच्याबरोबर आपले कोंबडी वडे, सोलकढी, आणि ह्याच्यात भात सुद्धा येणार. तर ह्या थालीला आपण बोलू शकतो फिश चिकन मिक्स थाली. हा, तर फिश चिकन मिक्स थाली पण तुम्ही मागू शकता, पण तुम्हाला खूप अगोदर मला सांगावं लागेल. हा, तर मी असे मोठे फिश, हा, तर ह्याच्यात कोलंबीच्या जागी आम्ही तुम्हाला सुरमई सुद्धा देऊ शकतो. म्हणजे एकाच थाली म्हणजे तुम्ही फिश सुद्धा टेस्ट केलात आणि चिकन सुद्धा टेस्ट केला. हा, तर ही थाली ऑलमोस्ट एवढा किंवा ह्याच्यापेक्षा जास्त पडणार, कारण मी आता कॉस्टिंग काढणार आहे ती. हे मटेरियलच मला जरा बोलतो ना जरासं हेवी पडतं. तर पण तुम्हाला एक आहे की घरगुती चांगल्या पदार्थाने बनवलेले होममेड चांगले वस्तू, चांगला तेल वापरून, आणि फ्रेश आणि गरम गरम आणि होममेड, ह्याच्यामध्ये तुम्हाला सर्व टेस्ट करता येईल. आणि टेस्ट आम्ही अगोदरच केलेली आहे मच्छीची आणि कोलंबीची, एकदम सुंदर झालेली आणि एकदम छान. आता आम्ही वरती नेतो दोघं बघा. चला अजून एक मी तुम्हाला डिफरन्स सांगतो आपल्या होमस्टे फूडचं आणि बाहेरच्या रेस्टॉरंटच्या फूडचं. जे तुम्ही इकडे मागता ना, जे तुम्ही इकडे खाता, ते स्पेशल तुमच्यासाठी बनवलं जातं, तुमच्या ऑर्डरनुसार आणि तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं आवडतं तसं. आणि रेस्टॉरंटमध्ये फरक काय आहे, ते बनवलेलंच असतं, त्यामधलं तुम्हाला देतात. इकडे कसं आहे, आम्ही बनवतो ना तेच बनवतो जे तुम्हाला हवं, आणि तेवढंच बनवतो जेवढं तुम्हाला हवं आहे. तर हा मोठा डिफरन्स झाला ना मग मी रेस्टॉरंट आणि आपल्या जेवणामध्ये. हे सर्व कस्टमाइज्ड तुमच्या आवडीनुसार सर्व. म्हणजे हे जेवण दुसऱ्यांसाठी नाही बनलेलं आहे, हे जेवण तुमच्यासाठीच बनलेलं आहे. आणि रेस्टॉरंट्समध्ये आणि हॉटेल्समध्ये कसं असतं, सर्वांसाठी बनलेलं असतं, त्यातलं तुम्हाला काही ना काही देत राहतात. तर हा लय मोठा फरक आहे की कोणतरी स्पेशल आपल्यासाठी इकडे बनवतंय. आणि इकडे भलेही बघा 3 थाली गेले, तर 3 थालीला 3 माणसं इन्वॉल्ड आहेत इकडे स्पेशल तुमच्यासाठी. असं बोलतात ना, पर्सनल शेफ बोलवलेले आहेत, पर्सनल मोठे शेफ बोलवलेले, पर्सनल सर्विंग करणारे बोलवलेले तिकडे. असं झालं आहे. आणि सर्विंगची प्लेट्स पण बघा आम्ही हे आणली. हां, 1 2 ह्याच्यात पण छान वाटेल ना असं गावासारखं. आणि ही स्पेशली मम्मी मी त्यांना बनवायला लावली. हां, ह्याच्यात झाले 5 द्यायचे त्यांना एक्स्ट्रा वडे. आता इथे बघा कोलंबी बिर्याणी तयार आहे आपली.
बाबा मस्त मस्त एकदम मस्त. आता आपले 3 प्लेटची ऑर्डर आहे है ना. तर आपली कोलंबी बिर्याणी कशी दिसते बघा. ही बिर्याणी कोणतीही बिर्याणी कधी बनते माहिती का, जेव्हा खूप ग्रुप्स आहेत आणि त्यात सर्व लोकांनी मागितले असेल ना तर अशी. आता हा आपल्याकडे एकच ग्रुप आज आहे म्हणून आज व्हिडिओ टाकायला सुद्धा वेळ मिळाला आणि एडिट करून अपलोड करायला पण वेळ मिळतो आहे. बोलता बोलता बघा. वा वा, हे काय गरम मसाला आहे ना ते खाली खालचा ना. वा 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 मस्त. या गरम गरम कोलंबी बिर्याणी खायला बघा मस्त. कारण खाली तर हे लावलंय ना, कोलंबी टाकली ना, लेअर टाकली ना खालची. खाली एकदम लेअर ठेवलाय आणि वरती भात टाकलाय. मस्त. हे बघा कोलंबी दिसते का. 1 2 3 4 वरची उचलून खाऊया काकी. बस आता ह्याच्यात दे आणि ह्याच्यात दे. मग तशी ताटं वरती जाऊन कोशिंबीर केली आहे. ओके कोशिंबीर पण रेडी आहे. हे साधा सिंपल असं पण खायला चांगलं ना, एकाच व्हरायटी जास्त नको रोज रोज. आता टँकर पण मिळत नाही आहे आणि पाणी पण भरपूर कमी झालेलं आहे. आता तुम्ही काय करा माहितीये, पाहुणे येत आहे ना, पाणी कमी वापरा. हा आता तुम्हाला एक सांगतो की जे आपण 5000 लिटरचा मागवायचो ना, 5000 वाले सर्व बंद झाले. आता 1,000 वाले मागवावे लागतात. दाखवतो उदाहरण म्हणून. आणि आपलं ते बोर मारले त्याचं काय झालं हे बघा. हा छोटा दिसतोय. छोटे छोटे हे छोटे छोटेचे किती राऊंड झाले माहिती का मम्मी? 4. आणि एक हिशोब सांगतो. एक हिशोब बघ. जो 5000 लिटरची जी किंमत होती ना, या छोट्या छोट्यामध्ये 3 पट पैसे जात होते. म्हणजे जिकडे माझे 1000 रुपये जात होते किंवा 700-800 रुपये जात होते, तिकडे 2000 रुपये जात होते. आणि पाणी पण मिळत नाही. हे काल बुकिंग परवा बुकिंग केली तर आज येते. आणि आपल्या बोरसाठी पण आता फ्लशिंगसाठी परत येतं तर त्याला पण पाणी पाहिजे म्हणून पाणी भरून ठेवतोय. तर जर येताय ना तुम्ही पाहुणे म्हणून तर पाणी वापरा. जेवढं गरज आहे तेवढी वापरा. गरजेच्या बाहेर वापरू नका. चालू नका ठेवू. हा आणि जेवढं पाहिजे तेवढा वापरा. जास्त नका वापरू. कारण पाणीची किंमत हा पाणीची किंमत 3 पट झाली आहे. चला पैसे तर सोडा, पाणीच मिळत नाही मम्मी. नाहीतर काय करायला, बुकिंग बंद करायला लागेल. हा करा मग. मेच्या नंतर मला बुकिंग बंद करायला लागेल. म्हणजे जेवढी बुकिंग आली आहे ना त्यांनाच घेणार, नवीन बुकिंग बंद करणार मग. बरोबर ना. आता पाणी आलं ते बघूया आपण जरा. हे बघा हे त्यांच्याच मोटरचं इकडे आपण चालू केलेलं आहे.